या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। वैभववाडीनंतर कणकवली स्टॉलवर धडक कारवाई। 2024 ला दीपक केसरकरांना पाडणार म्हणजे पाडणारच, रुपेश रावळांचा घणाघात। आणि मुंबईपासून सिंधुदुर्गापर्यंत निलेश राणेंच्या वाढदिवसाचा जल्लोष। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। सुरू आहे, काही वेळात इथे स्टॉल हटवले येतील, काय सांगतात? काय त्यांचा निर्णय काय करणार ते, सरकारापुढे आपण काय करणार? आम्ही गरीब माणसं बारी 50-25 भाजी घेऊन बसतो। आम्ही काय छप्पर घालून बसलेला नाही, उन्हातानात बसलो इतके वर्ष, 50 वर्ष झाली भाजी विकतो मी या मार्केटला। अजूनही छप्पर काढलो नाही, खोके लावून जरा घेतो, संध्याकाळी घरी जातो। आम्ही काय जागेवर त्यांचे अधिकार दाखवणार नाही। 50 वर्ष जशी सांभाळली तशी त्या गव्हर्नमेंटने आम्हाला सांभाळायची, हीच आमची विनंती आहे। बरोबर, हटवण्याची मोहीम महानगर प्राधिकरणाने केली आहे, काय सांगतात? ही जी मोहीम ही अन्यायकारक आहे, कारण ज्या ठिकाणी गोरगरीब पोट भरत होते त्या ठिकाणी हा अन्यायाचा प्रकार होतोय। ह्या कणकवली नगरपंचायतीमध्ये भाजी मार्केटला जागा नसल्यामुळे नगरपंचायतीने तात्पुरत्या स्वरूपात आम्हाला ही जागा दिली होती आणि कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता हायवे प्राधिकरणाने अन्यायकारक ही मोहीम राबवलेली आहे। त्याचप्रमाणे हायवेच्या ब्रिजच्या खालची दुकानं आणि सर्व्हिस रोडला असलेली दुकानं ह्या बिल्डिंगचे पैसे घेऊनसुद्धा काही लोकांनी पक्कं बांधकाम करून त्या ठिकाणी आपले व्यवसाय सुरू ठेवलेले आहेत। ते हायवे प्राधिकरणाने ताबडतोब खाली केले पाहिजे, ह्या मताचा मी आहे। दुसरी गोष्ट, अशी कारवाई करतेवेळी मानवतेच्या दृष्टिकोनातून 2 वर्षापूर्वी कोरोनाचे संकट येऊन गेले, गोरगरीब कुठेतरी उभा राहतो आहे आणि गोरगरीब उभं राहतेवेळी ही अन्यायकारक कारवाई हायवे प्राधिकरणाकडे होत आहे। मुळात हायवेचं काम हे निष्कृत दर्जाचं असूनसुद्धा गणनेच्या पलीकडे ॲक्सिडेंट झाले, 22 लोक मेले, त्याची कदर कुठल्याही प्रकारे करण्यात आली नाही। उड्डाणपुलाचं काम हे निष्कृत दर्जाचे आहे, त्याला वारंवार डागडुगी करावं लागते, त्याच्यावर कारवाई होत नाही। सर्व्हिस रोडच्या अजून सर्व्हिस रोड बाकी आहेत, नांदगावसारख्या ठिकाणी, पावसारख्या ठिकाणी, त्याच्या प्रकारची कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही। परंतु सर्व्हिस रोडला जे बांधकाम झालं, ज्या लोकांनी बिल्डिंगचे पैसे घेतले, पैसे घेऊनसुद्धा पक्का बांधकाम करून भाड्यापोटी चांगले पैसे कमवत आहेत, हे त्या हायवे प्राधिकरणाने बघितलं पाहिजे। नाही येणाऱ्या काळात ह्याच्या प्रश्नाचं उत्तर त्यांना हायवे प्राधिकरणाला आम्ही जाब विचारायला राहणार नाही। दुसरी गोष्ट अशी आहे, गोरगरीब पोट भरतेवेळी कुठल्याही प्रकारचे रहदारीचा रस्ता असेल, त्याला कुठल्या अडकाठी नाही, कोणाला त्रास नाही, हे असूनसुद्धा जर कारवाई करत असेल तर येणाऱ्या काळात ह्या हायवे प्राधिकरणाला जाब विचारणा देईल। काय सांगतात? आज हे स्टॉल थोड्या वेळात हटवणार आहे, काय सांगतात? काय नाही, खूप वाईटच आहे, कारण की आम्ही बघा, माझं तर कसं गृहउद्योग आहे आणि मेहनतीचं काम आहे। असं नाही आहे की बाबा बसलं आणि पैसे कमवले, खूप कष्टाचं आहे, हे लोक पण बघतात। आणि कुठे आमचं घर अशा ठिकाणी आहे की तिथे काय करू शकत नाही आणि मी काही एकटी स्वतः करत नाही, माझ्यामुळे आज 1-2 महिलांना पण रोजगार भेटत होता। मी त्याच्याबद्दल बोलत नाही की मी एकटीच कमवते, दुसऱ्यांचा पण फायदा होता। जे खूप गरजू असतात ना लोक, ते येतातच मेहनत करायला।
पण आज आता हे स्टॉल आता हटवणार आहेत, मोठी कारवाई आहे आणि त्याबद्दल काय सांगणार? त्याबद्दल तर सांगणार काय, दुःखच व्यक्त करणार ना. आता जे आहे ते तर करावंच लागणार, कारण की आमची काही स्वतःची मालकीची जागा नाही आहे. त्याच्यामुळे गव्हर्नमेंटचा जो निर्णय असेल तो मान्यच करावा लागणार आहे. पण फक्त त्यांनी विचार केला असता तर खूप चांगलं होतं ना. आमचं हे मत होतं. नेमकं काय आता जे करणं, आता इथे कसं आहे बघा, भरपूर स्टॉल बंद आहेत. माझं मत काय होतं, जे लोक खरोखर प्रामाणिकपणे मेहनत करतायत ना, तुम्ही त्यांना तरी प्राधान्य द्या. आणि असं आहे की आता प्रत्येकाने मनमानी केले ते माहिती आहे, एकदम रोडच्या जवळ टच ठेवले ते चुकीचं आहे. एक लाईनमध्ये द्या तुम्ही सगळ्यांना ना, एका लाईनीत बसवा. हे सगळं गव्हर्नमेंट, नगरपंचायत म्हणा या गव्हर्नमेंट ह्या लोकांनी केलं पाहिजे. की आता काय कोणाला हाऊस नसते की रस्त्यावर येऊन बसण्याची, बरोबर. मेहनत प्रत्येकाचं पोट आहे, प्रत्येकाला गरज आहे, म्हणून माणूस रस्त्यावरती येतो. काय घरात पैसा आहे की मौजमजा करायचे म्हणून तर रस्त्यावरती येऊन एवढी मेहनत करणार नाही की कष्ट करणार नाही. तुम्हाला माहीत नाही, इथे आम्ही 20-20 किलोचे, एक बायका घरी 4 चपात्या करायला कंटाळतात, आज लोक हॉटेलमधून करतात. आम्ही इथं 20-20 किलो लागतो. भाई किती ते मेहनतीचं काम आहे, मग ती गरज म्हणूनच करतो ना. मग जर ह्या लोकांनी एक मेहनत करणाऱ्या लोकांना दिलं असतं जागा करून तर चांगलं झालं असतं. हे अचानक जे काढलं ना ते योग्य नाही. आज इथे तुम्ही, मला काय कुणी सांगितलं नाही हा खर्च करायला, पण जेवण खाण्याची गोष्ट आहे ती, तिथे हायजेनिक गोष्ट हवी जागा, की कोणाला काही त्रास नाही झाला पाहिजे. लोकांना जे आपण देणार ते चांगल्या पद्धतीचं चांगलं क्वालिटीचं दिलं पाहिजे. म्हणून हे सगळं खर्च पण केला. आता जवळजवळ लाखभर रुपये मी इथे घातले, 6 महिने पण झाले नाही. हे काय पैसे माझ्या घरात नव्हते, कर्ज काढूनच घातलेले होते, तेही उभे राहायच्या अगोदर इथून हटवलं. मग हे दुःख आहे, बाकी काही नाही. दुसरे इथे तरुण पोरं आहेत, त्यांना नोकऱ्या नाही, काय नाही, पोटासाठी धंदा करतात. चोऱ्या माऱ्या करायला बरं वाटतं तुम्हाला. आम्हाला भाजी मिळते, सगळं मिळतं. थकून आल्यावर ऊसरस मिळतो, चहा मिळते, सगळं आम्हाला भूक लागली तर मिळते. मग तुम्ही कशाला कारवाई एवढी करता? कुठून आला तुझं नाव काय? रेखा नारायण सावंत. काय सांगणार? कारवाई म्हणजे आता हायवेवाल्यांचं म्हणणं काय आहे, ह्या अनलिगली आहे, बरोबर. मग अनलिगली म्हणतात ना, मग हे बाकीचे स्टॉल जे होत लिगली करूचा जर असला तर सगळाच काढा ना. आता ह्याच्या खाली यांचं म्हणणं काय, गाडी ॲक्सिडेंट झाला, लोका मरतली, बरोबर. मग आता लोका उपाशी मरतली, त्याचा काय हा काय ह्यांच्याकडे काय उपाय? हां, अनलिगली म्हणजे हे स्टॉल देखील हटवत आहेत, गाडी पार्किंग सगळं हटवत आहे, त्याबद्दल आपण काय म्हणतो? हे बघा, काढलं तर सगळं काढायला पाहिजे आणि कायमस्वरूपी काढायला पाहिजे. असं होता नाही यापुढे काय की आज काढले आणि 4 दिवसांनी पुन्हा बसवले. काढला तर कायमचे काढून टाका, कोणाला बसवायचं नाही पुन्हा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल. SSPA मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग इथं आता गर्भवती मातांसाठी सामान्य प्रसूती किंवा सिझेरियन पूर्णपणे मोफत. या अंतर्गत मोफत मिळणाऱ्या सुविधा, रजिस्ट्रेशन चार्जेस, सर्जन चार्जेस, डेली व्हिजिटिंग चार्जेस, नर्सिंग चार्जेस, बेड चार्जेस, अनेस्थेशिया चार्जेस, रुटीन लॅब चार्जेस, जेवण नाश्ता तसेच आवश्यक असल्यास एका दिवसाचा ICU चार्ज, औषधांचे चार्जेस, औषधालय आता अगदी माफक दरात. संपर्क दुर्वा गंगावणे 9370 05 60 76 आणि अरविंद कुडतरकर 9325 23 25 62. फोन नंबर 023 67 23 40 00. नरडविनाकापासून चालू केलेली मोहीम आहे. आज बस स्टँड समोर देखील आलेला आहेत. आपण काय सांगताय, काय असेल नियोजन? आपण 2 महिने अगोदरच नोटीस दिलेली होत्या लोकांना आपण पूर्वकल्पना दिलेली होती की आपण अशा प्रकारची कारवाई करणार आहोत. आणि माझ्या मते आपण मुबलक प्रमाणात लोकांना वेळ दिलेला आहे. तरी पण लोकांना आपण सांगितल्याप्रमाणे लोकांनी, माझ्या मते 50% लोकांनी आपोआपच शासनाला सहकार्य केलेलं आहे त्यांचे दुकाने काढून. आणि जे उरलेले लोक होते त्यांचे आपण काढून घेत आहोत. आणि लोकांना आपण मुबलक प्रमाणात वेळ दिल्यामुळे ही कारवाई करण्याला आपल्याला आता काही प्रॉब्लेम मला दिसत नाही आहे. पण काही पार्किंग देखील आहे तिथे केलेली, काही बांधकाम देखील केलेलं आहे या ठिकाणी, त्याबद्दल काय सांगतो? पार्किंगच्या बाबतीत विषय असा आहे की आपण RTOला त्या बाबतीत पत्रव्यवहार करणार आहोत आणि RTOकडनं आपण ती कारवाई करून घेणार आहोत. काही जुन्या गाड्या देखील येथील बंधाऱ्यात लावलेल्या आहेत.
जर आपल्याला मालकाची ओळख जर लवकरात लवकर पटली नाही तर मग आपण ते स्क्रॅप समजून आपण त्यालाही काढण्याची कारवाई करून घेणार आहोत. निश्चितच. पण ही कारवाई झाल्यानंतर काही स्टॉलधारक आहेत ते केंद्रीयमध्ये नारायणांची भेटीला गेले होते, त्यांच्याकडे वेळ मागितला होता पर्यायी व्यवस्था नसेल, त्याबद्दल काय सांगता? नाही, माझ्या मते तरी आपण म्हणजे भरपूर वेळ लोकांना आपण स्टॉलधारकांना दिलेला आहे आणि आपण त्यांना इंटिमेटही केलेलं आहे जेणेकरून त्यांचं कोणत्याही प्रकारचं नुकसान होऊ नये म्हणून. तर माझ्या मते आपण पूर्ण वेळ दिलेला आहे लोकांना, त्याच्यामुळे काढण्यासाठी लोकांनी शासनात सहकार्य करावे एवढीच माझी विनंती आहे. आपण लोकांना हेच सांगत आहोत की तुम्ही स्वतःवरून काढून घ्या जेणेकरून नुकसान कोणाचं होता कामा नये आणि जर तशी मुदत जर कोणाला हवी असेल तर आपण त्यांना ते मुदतसुद्धा देण्याचं काम करत आहोत. पण ही मोहीम एक 2 दिवसाचीच राहणार की कायमस्वरूपी राहणार? कारण हे परत लागलं तुम्ही हटवणार का? नाही, आपण लागलीच आता आपण याच्या अगोदर नंतर जर आपण कधी अतिक्रमणाची जर कारवाई करण्याची वेळ आली तर आपण लागलीच ती कारवाई करून घेणार आहोत. पण आता जे बॅरिकेड हटवून काही जे आतमध्ये जे रस्ता केलेला आहे, तिथे बांधकाम केलेलं आहे, त्याच्याबद्दल काय करणार आपण? काय नाही, आपण वरिष्ठ कार्यालयाशी त्या बाबतीमध्ये चर्चा करून त्याचाही आपण लवकरात लवकर निर्णय घेऊ. म्हणजे उचलायची स्टॉल वगैरे उचलायची वगैरे अतिक्रमण आम्ही काढून टाकू. अंदाजे 80 प्रमाणे दिलं अंदाजे. आणि आता किती स्टॉल हटवण्यात हां, जवळजवळ सगळे जेवढे आहे इथे अवेलेबल सगळे काढले. स्टॉल हटवत आहेत, तसेच बांधकामं देखील आहेत, काही गाड्या देखील आहेत, त्याबद्दल काय सांगता? त्याच्यावरची कारवाई आम्ही नंतर करू. म्हणजे जे गाड्या वगैरे असतात ना त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करण्यात येईल. पण नंतर नरडेव नाक्यापासून पटवर्धन चौक म्हणजे एस एम हायस्कूलपर्यंत ही कारवाई होते आहे. काही स्टॉलधारकांनी आपल्याला सहकार्य देखील केलेलं आहे, त्याबद्दल नाही, त्यांचं तर आम्ही आभारीच आहोत. आम्ही लोकांसाठीच आहोत. ते जर म्हणतात की 1 घंट्यामध्ये आम्ही काढून टाकतो स्टॉल तर आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. त्यांनी काढून द्यावं, आपल्या स्वतःच्या यांनी काढून द्यावं, कोणाचं नुकसान करावं अशी आमची बिलकुल इच्छा नाही. ही कारवाई सातत्यपूर्ण राहणार का आता होऊ? आम्ही प्रयत्न करू की सातत्यपूर्णच राहील. सर, एक व्यापारी संघटनेकडून आम्ही ही कारवाई पहिलेच योजलं होतं, पण परवासुद्धा आम्हाला व्यापारी संघटनेचे लोक आले होते. इथले जे व्यापारी कणकवली जे व्यापारी संघटनेचे लोक आले होते म्हणजे तालुकाचे, आणि त्यांनीसुद्धा आम्हाला विनंती केली. आम्ही म्हटलं की आम्ही करणार आहे कारवाई. त्यामुळे आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. मी अनेक वेळा माझ्या प्रेसमध्ये सांगितलेलं आहे, मी शिवसैनिक आहे आणि मी कुठच्याही पदाला लाचारी पटकरणार नाही किंवा मला पक्षाकडून अपेक्षा नाही. माझं उदाहरण द्यायचं झालं याच्या संदर्भात तर 2014 म्हणजे आज तुम्ही प्रश्न विचारलात म्हणून सांगतो हा इच्छुकचा. 2014 पासून आमची 2022 पर्यंत सत्ता होती. दीपक केसरकर स्थानिक आमदार म्हणून मला एकाही कमिटीवर त्यांनी घेतलं नाही. मी कुठच्याही पक्षाला तक्रार केली, अपेक्षा व्यक्त केली नाही आणि बोललोही नाही आजपर्यंत. आज हा इच्छुक म्हणून मी कुठच्याही पदाला इच्छुक. आमच्याकडे जवळपास चांगले कार्यकर्ते आहेत. शैलेश परब साहेब आहेत, बाळा गावडे आहेत, अतुल रावराणे साहेब आहेत, विक्रांत सावंत, बाबूराव धुरी वगैरे ही अनेक मंडळी आमच्याकडे आणि अनेक जण इच्छुक आहेत. साहेब जो उमेदवार देतील त्या उमेदवाराचं काम करण्याचं काम मी करणार आणि माझ्याबरोबर शिवसेना सावंतवाडी तालुक्यातील सर्व पदाधिकारी, सर्व शिवसैनिक हे त्यांना निवडून आणण्यासाठी काम करणार आणि दीपक केसरकरांना पाडण्यासाठी 2024 काम करणार. हे आवर्जून सांगतो. आणि 100% दीपक केसरकरांनी जर विकास कामं ह्याच्या पुढे आमच्या ह्या दखल न घेता हे जे आम्ही आव्हान दिलेलं आहे की इथली जी रखडलेली जी विकास कामं आहे ती दीपक केसरकरांनी तुर्तास मागे लावावी. म्हणजे मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल असेल, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचं ट्रेनिंग सेंटर असेल, बस स्थानक, सर्वसामान्यांचं बस स्थानक असेल, मुंबई विद्यापीठाचं उपकेंद्र असेल, हे सर्वसामान्य विद्यार्थ्यांचे उद्या भविष्यातला प्रश्न आहे. आणि रेल्वे स्टेशन सारखा स्थानिक जनतेचा ये जा करण्याचा ठिकाण आहे. ते खऱ्या अर्थानं जंक्शन जे आहे ते खऱ्या अर्थानं मार्गस्थ लागली पाहिजे, डेव्हलपमेंट झाली पाहिजे. आणि जर नाही सोडवताना दिसले तर 100% रस्त्यावर आम्ही येणाऱ्या काळात उतरणार, आंदोलन छेडणार आणि 100% दीपक केसरकरांचा पराभव 2024 करणार म्हणजे करणारच. आणि शिवसेनेचा आमदार उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने निवडून आणणार. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल
09448 142421. दोडामार्ग तालुक्यातील 12 कर्मचारी संघटनांनी जुनी पेन्शन मिळालीच पाहिजेची घोषणा देत एकजुटीनं धरणे आंदोलन करत सरकारला ठणकावलंय. दोडामार्ग पंचायत समिती कार्यालयासमोर या 12 संघटनांचे प्रतिनिधी एकवटलेत. त्यांनी शक्ती प्रदर्शन केलंय. सरकारकडे तिजोरी भरलेली असताना सरकार जाणीवपूर्वक कर्मचाऱ्यांचा हक्क देण्यास दुटप्पी भूमिका घेत असल्याचा आरोप केलाय. जुनी पेन्शन योजना हा आमचा हक्क आहे, त्यामुळे न्याय मिळेपर्यंत लढा सुरू राहील असा निर्धार संपकरी कर्मचाऱ्यांनी घेतलाय. दोडामार्ग तालुक्यातील महाराष्ट्र राज्य आरोग्य सेवा कर्मचारी संघटना, महाराष्ट्र राज्य नर्सेस संघटना, महाराष्ट्र राज्य हिवताप कर्मचारी संघटना, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती, अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघ, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक भारती, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटना, जिल्हा परिषद चालक परिचर संघटना, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ, महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक संघटना शाखा दोडामार्ग, महाराष्ट्र राज्य कृषी तांत्रिक संघटना, जिल्हा परिषद लिपिक वर्गीय संघटना या 12 शासकीय कर्मचारी संघटनांचे कर्मचारी संप आणि धरणे आंदोलनात सहभागी झाले. आणि याला वाचा फोडण्यासाठी आणि जुनी पेन्शन योजना हा आमचा हक्क आहे, प्रत्येक कर्मचाऱ्याचा हक्क आहे. आज अनेक समाजामध्ये जे समाजामध्ये शिक्षकाबद्दल जे स्थान होतं किंवा इतर कर्मचाऱ्याबद्दल स्थान होतं, हे सरकाराचा त्याचा आदर नाही आहे. सरकाराला अजिबात फक्त कशी आपली स्वतःची तिजोरी कशी भरायची हाच विचार करत आहे. भारत आणि महाराष्ट्र राज्य हे व्यवहारखोरीत गेलेलं नाही. महाराष्ट्र राज्य प्रगत महाराष्ट्र म्हणून संपूर्ण देशामध्ये आज नावलौकिक आहे. तिजोरीत खडखडाट झालेला नाही, तिजोरी भरलेली आहे, पण देण्याचा त्यांची मानसिकता नाही आहे. तर कर्मचाऱ्यांना तुम्ही मानसिक जर कर्मचाऱ्यांना बळ दिलं तर आपला देशसुद्धा वरती सरायला वेळ लागणार नाही. आपण सगळ्या कर्मचाऱ्यांनी, सगळ्या आपल्या सदस्यांनी फार एक 15 दिवसाचा लढा द्यावा लागणार. राजपत्रित अधिकारी सुद्धा 28 तारीख मार्च नंतर ते सुद्धा आमच्याबरोबर संपात उतरणार आहोत. तोपर्यंत हे पट सोचली पाहिजे, आपण सहनशक्ती दाखवली पाहिजे आणि शासनाला जाग देऊन दाखवला पाहिजे की आम्हाला आमची जी जुनी पेन्शन आमचा हक्क आहे आणि आम्ही तो मिळवणार. यासाठी एकजुटीचा विजय असो असं आपण सगळ्यांनी एकत्र म्हणूया, घोषणा देऊया आणि पुन्हा पुन्हा अशी आपला जो एक लढा आहे तो कधीच कमी करूया नको. अरे एकच मिशन जुनी पेन्शन, अरे एकच मिशन जुनी पेन्शन, अरे एकच मिशन जुनी पेन्शन. अरे ओ शासको होश में आओ, अरे ओ शासको होश में आओ, होश में आकर बात करो, होश में आकर बात करो. अरे बात तो तुमको करनी होगी, अरे बात तो तुमको करनी होगी. न्याय तो तुमको देना होगा, न्याय तो तुमको देना होगा. नहीं देंगे तो लड़के लेंगे, नहीं देंगे तो लड़के लेंगे, लड़के लेंगे हमारे हाथ भूलो मत, भूलो मत, लड़के लेंगे हमारे हाथ भूलो मत, भूलो मत. ओ मेरे भैया अल्लाह बोल, मेरे भैया अल्लाह बोल. अरे दुशासन पर अल्लाह बोल, अरे दुशासन पर अल्लाह बोल, अरे दुशासन पर अल्लाह बोल, अरे दुशासन पर अल्लाह बोल. कपट नीति पर अल्लाह बोल, दमन नीति पर अल्लाह बोल. बोल मेरे भैया अल्लाह बोल, बोल मेरे भैया अल्लाह बोल. कर्मचारी एकजुटीचं जय हो, कर्मचारी एकजुटीचं जय हो, कर्मचारी एकजुटीचं जय हो. जुनी पेन्शन मिळालीच पाहिजे, जुनी पेन्शन मिळालीच पाहिजे. एकच मिशन जुनी पेन्शन, एकच मिशन जुनी पेन्शन. एकजुटीचा विजय हो, एकजुटीचा विजय हो, एकजुटीचा विजय हो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण. त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये. ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी. नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी, त्याचबरोबर मुघलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी. आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे.
संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा. कणकवली शहरामध्ये उड्डाण पुलाखाली सुरू असलेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेबद्दल कणकवली रिक्षा चालक संघटनेच्या वतीनं बोलताना सांगितलंय की आम्ही आमच्या गणपतीचा मंडप हटवण्यासाठी तयार आहोत, पण सर्व स्टॉल आणि अतिक्रमण महामार्ग प्राधिकरणानं हटवावं अशी आक्रमक भूमिका रिक्षा चालक यांनी घेतली आहे. यावेळी रिक्षा संघटना अध्यक्ष बाळा वराडकर, सरचिटणीस मधुसूदन उर्फ भाई परब, बाळू वालावलकर, रुपेश आमडोसकर, राजेश सावंत उपस्थित होते. कणकवली उड्डाणपुलाखाली स्टॉल हटवायची मोहीम सुरू आहे. आपण रिक्षावाले आहात आणि रिक्षावाल्यांचा गणपती येथे होता, हे देखील हटवणार आहेत अशी माहिती येते. काय सांगता? मला का सगळं काढलं तर सगळं काढायला पाहिजे, हे बरोबर आहे. आम्ही सुद्धा काढायला तयारच आहोत. असं काही नाही वेगळं की बुवा काढायचंच नाही असं काही नाही. गणपतीचं असल्यामुळे आम्ही ठेवलं. आम्हाला काही नोटीस वगैरे काही त्यांनी दिलेली नाही. त्यामुळे आम्ही संभ्रमात पडलो की गणपतीचं म्हणून राहील. पण त्यांनी आज आम्हाला इथे आल्यावर काय सांगितलं, ते काढलंच पाहिजे. कधीच काढणार असं नाही. मग तर उद्या साहेब काढून घेतो असं बोलतो. तर आता शेवटी कसं आहे, त्याच्यामध्ये सामान आहे ते सगळं दूर केलं पाहिजे. कामगार तर मिळाले पाहिजेत. तुम्ही 1-1.5 वाजता येऊन सांगितलं तर अगोदर नोटीस दिली असती तर काय कालच काढून ठेवलं असतं ना आम्ही. पण भाषा जरा चांगली ठेवली पाहिजे अधिकाऱ्यांनी. आता उड्डाणपुलाच्या पुढे आमची कणकवलीमध्ये मेजॉरिटी आहे रिक्षा संघटनेची मोठी. असं काही सांगत नाही. एकही स्टॉल लागता कामा नये ऐकला. तर मग एकही स्टॉल लागला तर आम्ही सुद्धा तसंच लावणार. मग उड्डाणपुलाखाली हे गणपती, जिथे गणपती बसवते रिक्षा स्टँडच्या आहे, ते उद्या आपण काढणार आहात. काय सांगता? ना आम्ही आता उद्या काढण्याचं निश्चित केलं आहे. एक बाजू अशी होती की गणपती म्हणजे आपलं जो सार्वजनिक गणेशोत्सव म्हणून जे आपल्या कणकवलीची एक शान आहे, ते जपण्याचं काम आम्ही रिक्षाच्या माध्यमातून करतो आहोत. गेली 35 ते 40 वर्ष हा गणेशोत्सव इथे होतो. तर आजपर्यंत असा प्रसंग कधी आलेला नव्हता की तो काढून बाजूला करायचं. परंतु आम्ही कायद्याची बंधनं पाळणारी माणसं आहोत. त्यामुळे कायद्याला जे मान्य असेल ते आम्ही सर्व करणार. त्यामुळे आम्ही हे जी शेड आहे गणपतीची, ती आमचं सामान त्याच्यामध्ये जपून ठेवलेलं असल्यामुळे ती आम्हाला आता सुरक्षित काढून ती व्यवस्थित या ठिकाणी आम्ही बांधून ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग आमची कुठलीही हैगय नसताना जर उद्या भविष्यात या ठिकाणी कणकवली शहरात पुन्हा जर स्टॉल उभे केले गेले आणि ते स्टॉल जर वारंवार काढण्याचा प्रसंग येत असून जर आम्हाला असा नाहक त्रास होणार असेल, तर यापुढे कोणत्याही परिस्थितीत जर स्टॉल लावण्यात आले आणि जर ते गव्हर्नमेंटने कधी मान्य केलं, हायवेवाल्यांनी त्याच्यावरती लगेच कारवाई नाही केली, तर मात्र या ठिकाणी कायमस्वरूपी गणेशोत्सवाचा मंडप कायमस्वरूपी राहील. मग तो हटवला मात्र जाणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी. एवढं निश्चित आम्ही सांगतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21.
जगभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट. राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर रुपये 1500 पर्यंत हमखास भेटवस्तू. विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध. सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध. स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये. सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध. तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन. राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ. मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 22 63 35 08 आणि 82 75 62 95 15. राज मोबाईल्स. कणकवली शहरामध्ये जी स्टॉल हटावची मोहीम आहे ती जरा आक्रमक झाली आहे. स्टॉल धारक देखील आक्रमक झालेले आहेत. कणकवली उड्डाण पुलाखाली आहेत आणि आता ही मोहीम आता पटवर्धन चौकापर्यंत येऊन थांबली आहे. काही स्टॉल धारक आपल्या सोबत आहेत. काय सांगता, ही अचानक ही मोहीम आलेली आहे, काय सांगता? नमस्कार. आम्ही कणकवली शहरातील ब्रिज खाली जे बसणारे सर्व व्यापारी आहोत, म्हणजे फळवाले असतील, त्यामध्ये फुलवाले असतील, इतर जे सर्व व्यापारी करणारे लोक आहोत, त्यांना समजा 2 महिन्यापूर्वी आम्हाला नोटीस आली होती, परंतु कालच अचानक संध्याकाळी त्यांनी डिक्लेअर केलं की आम्ही सकाळी येतो. या अगोदर त्यांनी आम्हाला 8 दिवस कळवायला होतं. तरी देखील आम्ही त्यांना पूर्ण सहकार्य करतो, आम्ही ते सर्व त्यांना काढून देतोय. पण तरी देखील आमची या प्रशासनाकडे अशी मागणी होती की जे ब्रिज खाली एवढे सर्व आम्ही व्यापारी आहोत, आम्हाला कुठेतरी बसण्यासाठी एक पर्यायी जागा त्यांनी आम्हाला कायमस्वरूपी द्यावी, म्हणजे जेणेकरून आमचा कायमस्वरूपी हा प्रश्न सुटेल. पण जेणेकरून ही प्रत्येक वेळी कारवाई आमच्यावरच होते, गरिबांवर जो अन्याय होते आमच्यावरती, तो कुठेतरी थांबावा अशी आमची प्रशासनाला आणि सर्वसामान्य सर्व नागरिकांकडून आम्हाला आमची विनंती आहे. नगरपंचायतीने भाजी मार्केट अजून उपलब्ध करून दिलं आहे, त्यासाठी आपण निवेदन देखील केंद्रीय मंत्र्यांना त्याबद्दल आम्ही आज त्या निमित्ताने राणेसाहेबांची, केंद्रीय मंत्री राणेसाहेबांची भेट घेतली. राणेसाहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की उद्या मी या संदर्भातील CEO साहेब असतील, कणकवली नगरपंचायतचे, किंवा हायवे प्राधिकरण असतील, नगराध्यक्ष असतील, या सर्वांना मी घेऊन त्या संदर्भात काय तोडगा कायमस्वरूपी काढता येईल याची मी चर्चा करतो. आणि त्या संदर्भात उद्या ती मीटिंग आहे आणि त्या संदर्भात जे काही निर्णय होतो उद्या साहेबांनी आम्हाला सांगितलं की उद्या तो निर्णय आम्ही नक्कीच घेऊ. तुम्ही अध्यक्ष आहात, आज ही स्टॉल हटावची मोहीम सुरू आहे आणि आपले देखील बरेच स्टॉल हटवण्यात आले आहेत, काय सांगता? आजची जी मोहीम आहे ती 2 महिन्यापूर्वी सांगितली गेलेली होती. फक्त एवढंच तारीख त्यांची डिक्लेअर नव्हती, पण त्यांना आम्ही सर्वतोपरी जो मदतकार्य आहे ते आम्ही त्यांना करणार आहोत आज, कारण त्यांची काही चूक नाही आहे, त्यांचीच जागा आहे. आम्हाला नगरपंचायतने भाजी मार्केट किंवा जागा उपलब्ध नव्हती, पर्यायी व्यवस्था नव्हती, म्हणून आम्हाला 1-2 वर्षासाठी त्यांनी ती जागा दिली होती, बसण्यासाठी तात्पुरती स्वरूपात दिलेली होती. मी नगरपंचायतचा आधी पुन्हा आभारी आहे की त्यांनी ती जागा आपल्याला उपलब्ध करून दिली होती. माझी त्यांना विनंती आहे की यापुढेही कणकवली शहरामध्ये सर्व तालुक्यामध्ये भाजी मार्केटची जागा उपलब्ध आहे, पर्यायी जागा आहे त्यांच्याकडे, त्यांचे मार्केट आहेत. आपल्या कणकवली शहर एवढं मोठं असून आपल्याकडे भाजी मार्केट नाही आहे. त्या व्यतिरिक्त की जे काही स्टॉलधारक असतील किंवा आणि काही व्यापारी असतील त्यांनासुद्धा जागा, पर्यायी जागा या ठिकाणी प्रशासनाने उपलब्ध करून द्यावी. म्हणजे आमचा हा कायमचा जो प्रश्न आहे, आज दुकानं लावा उद्या काढा, हे असं न होता की त्या ठिकाणी आपल्याला कायमस्वरूपी व्यवस्था करून द्यावी. जी महिला आज एवढी वर्ष इथे व्यवसाय केलेला आहे, व्यवसाय काय सांगताय आज काढायला? मी एवढं सांगेन, मी यांनी सांगितलेलं मी सहमत आहे. आम्ही सहकार्य करणार, आम्ही खाली करून सगळी जागा देणार. तुमची कारवाई फक्त थांबवा की आम्हाला स्वतःहून काढायला द्या, कारण दुसऱ्या तुम्ही केला तर आज कुठेतरी आम्ही 1-1 रुपया जोडून ते संसार उभा केलाय. तसा संसार उभा करतो तसं आम्ही हा धंदा पण 1-1 करून उभा केलाय. तुम्ही तोडमोड करू नका, आम्ही सहकार्य करतो, आम्ही स्वतः काढून देतो, तेवढं फक्त मदत करा. आणि कोरोना काळापासून अक्षरशः मी सांगते, आज माझ्या घरावर 20 लाखाचं कर्ज आहे, मला 31 तारीखची मुदत दिली आहे, त्यासाठी मी झटण्यासाठी मी रस्ता पत्करला आहे. मग त्यासाठी माझ्यासारखे असे असंख्य आहेत की जे आर्थिक अडचणीमध्ये आहेत. कोरोना काळापासून 2020 सालापासून आम्ही अक्षरशः रस्त्यावर उतरलो आहोत. ते आमची कुठेतरी मजबुरी आहे म्हणून उतरलो आहोत. आम्हाला न्याय द्या, आम्हाला कुठेतरी पर्यायी जागा द्या, जिथून कुठे आम्हाला परत कधी असा त्रास होता नाही. पर्यायी जागा उपलब्ध करून द्या म्हणून सांगतात ते स्टॉलधारक आहेत, काही अन्य स्टॉलधारक आहेत. काय आता एवढंच सांगायचं आहे, मला बोलण्याचा उद्देश एवढाच आहे की गरीब लोक, आता ब्रिज खाली जो माणूस धंदा करतो तो गरीब माणसात, गरीब म्हणजे दर दिवशी ते करतं.
म्हणजे कोथिंबीरची पेंडी विकणार 5 रुपयाने घेणार आणि 10 रुपयाने विकणार, म्हणजे 5 रुपये फायदा करणार त्यामध्ये. अशा लोकांचा जर रोजगार तुम्ही हरवणार असाल तर काय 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 नक्की एक्झॅक्टली काय तुम्हाला नक्की काय करायचं आहे? आणि आता ठाकरे सरकार नाही, शिंदे सरकार म्हटल्यावर न्याय असं आम्हाला वाटतं. ठीक आहे, शिंदे सरकार म्हणजे न्याय असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि बहुसंख्य जे व्यापारी आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की महिला देखील आहेत. काय सांगताय, आज दुकानं तुमची उचलताय? गाय गरीब आपले पोटा भरतात त्याच्या पोटावर तुम्ही पाय देतास. आता तर गाय गरीब मरणार का जगणार? हा, अचानक तुम्ही उचला म्हणल्यावर कुठे उचलणार? हा, जे लोक काम धंदो करतात ते लोक गाय गरीब कुठेतरी असून दे ना आसरा त्यांना. हा, शिंदे सरकार येऊन काय केलं? हेच केलं ना. पावसकर परत काय ते? आज आम्ही प्रशासनाला विनंती करतोय की आज जी स्टॉल हटाव मोहीम आहे ती आपण तोडमोड न करता सर्वांना आम्ही सांगितलेलं आहे, सर्वांना कळवलं आहे, सर्वांनी आपापले स्टॉल हटवत आहेत, स्टॉल काढता येतात. तर आमची विनंती आहे की तुम्ही तोडमोड काही करू नका. प्रशासनाला हीच आमची विनंती आहे. तोडमोड काही करू नका, आपण आपल्याला काढून देत आहोत आणि नंतर आपण हे सर्व जे आहे हटवणार आहोत. आपण सहकार्य देखील करणार आहोत. कणकवली नगरपंचायतने सहकार्य केलेलंच आहे. अशा पद्धतीचं येथील जे स्टॉलधारकांचं म्हणणं आहे. जी मोहीम आहे ती कणकवली म्हणजे आता पटवर्धन चौकामध्ये आलेली आहे. आणि जी सध्याची परिस्थिती आपण पाहिली की येथे जे स्वतःहून स्टॉलधारक आहेत, भाजी विक्रेते आहेत, ते आपल्याला जे स्टॉल हटवत आहेत. त्यामुळे कुठे ना कुठेतरी ही स्टॉलची हटावची जी मोहीम आहे ती सुरू झालेली दिसते आणि प्रत्येकजण आपला हा स्टॉल काढत आहे. ज्यांची रोजीरोटी ह्या स्टॉलवर होती ते स्टॉल आता हटवलेत आहेत. काही महिला आहेत त्या भावनिक देखील झालेल्या आहेत. त्यांनी सांगितलंय की आमचा संसार ह्याच्या स्टॉलवर चालतो आणि तो आमचा स्टॉल जर हटवला तर आम्ही खाणार काय, आम्ही करायचं काय, अशा पद्धतीने त्यांची प्रतिक्रिया आहे. त्यामुळे सर्व जी स्टॉल हटावची मोहीम तीव्र करण्यात आलेली आहे. असं काही व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे, येथील नागरिकांचं म्हणणं आहे की आम्हाला पर्यायी जागा देखील उपलब्ध करून द्या. येथे आम्हाला भाजी मार्केट उपलब्ध नाही आहे कणकवलीमध्ये, ते भाजी मार्केट उपलब्ध करून द्या असं देखील त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे कुठेतरी भाजी मार्केट कणकवलीत नसल्याची खेद हे व्यापारी व्यक्त करतात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316. अखिल भारतीय गाभित समाज महासंघ, गाभित समाज महाराष्ट्र, गाभित समाज सिंधुदुर्ग आयोजित कोकणात पहिलाच गाभित महोत्सव 27 एप्रिल 2023 ते 30 एप्रिल 2023 पर्यंत 4 दिवसांसाठी मालवण येथील दांडी किनाऱ्यावर आयोजित करण्यात येतोय, अशी माहिती अखिल भारतीय समाज महासंघ अध्यक्ष परशुराम उपरकर यांनी दिली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर उपरकर हे देखील उपस्थित होते. दांडी किनाऱ्यावरती 27 जुलै ते 27 एप्रिल ते 30 एप्रिल पर्यंत गाभित महोत्सव घेण्याचा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मुंबई, गोवा, कर्नाटक ह्या भागातील सर्व गाभित समाजांनी करण्याचं ठरवलेलं आहे. या महोत्सवासाठी सर्व मुंबईचे चाकरमानी, मुंबईचे असलेले सर्व गाभित समाजाचे घटक आणि विविध क्षेत्रातील लोक या समाजाच्या महोत्सवाला येतील. हा 4 दिवस महोत्सव असताना या 4 दिवसाच्या महोत्सवाचा समारोप ज्या दिवशी होतोय त्याच दिवशी पर्यटन जिल्हा जाहीर झाल्यापासून 25 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या रौप्य महोत्सव वर्षी हा गाभित महोत्सव सुरू होतोय. तर योगायोग आला आणि त्याचा खऱ्या अर्थाने गाभित समाजाला त्याचं भूषण आहे. आज या ठिकाणी गाभित समाजामध्ये वरिष्ठ स्तरावर काम करणारे, राज्य स्तरावर काम करणारे काही अधिकारी आहेत, काही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्राधान्य मिळवून त्यांना गाभित भूषण म्हणून देऊन त्यांना गाभित भूषण म्हणून भूषवलं जाणार आहे. याचबरोबर
येत्या 24 तारखेला सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्व जिल्हा तालुक्याच्या कार्यकारिणीतले सर्व कार्यकारिणी अधिक जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणी जो गाभीत समाज उपस्थापलेला आहे त्यातील ज्या समाज संघटना आहेत, त्यातील काही सामाजिक क्षेत्रातल्या संघटना पदाधिकारी आहेत, काही सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करणारे गाभीत आहेत, त्याचबरोबर आजी माजी सरपंच, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, आजी माजी नगरसेवक, वेगवेगळ्या संस्थेचे अध्यक्ष, अशा सर्व लोकांना या ठिकाणी आम्ही निमंत्रित केलेलं आहे. या समाजाच्या बैठकीमध्ये समाजातल्या सर्व लोकांनी पक्षाची पादत्राणं बाहेर काढून समाज कार्याला आणि समाजाच्या या सर्व महोत्सवाला सहभाग घ्यावा अशा प्रकारचं आम्ही या माध्यमातून सर्व समाज बांधवांना आवाहन करतोय. या ठिकाणी या सर्व व्यासपीठावर समाज बांधवांचंच व्यासपीठ असणार आहे आणि समाज बांधवांचेच कार्यक्रम असणार आहे. काही व्यावसायिक कार्यक्रम जनतेसाठी आणले राहणार आहेत. ह्या काळामध्ये पूर्णपणे या शाळेला सुट्ट्या पडल्या असल्यामुळे त्या निमित्ताने पर्यटक पण त्या जिल्ह्यामध्ये येणार आहेत, भागांमध्ये, आणि हा गावित महोत्सव याचा फायदा पर्यटकांना पण होईल आणि ह्या सर्व पारंपरिक गावी समाजाच्या ज्या कला आहेत, ज्या गावी समाजाची रापण लावणे, बागून मासे पकडणे किंवा घरून मासे पकडणे, त्याचबरोबर ज्या नयन होडी स्पर्धा किंवा आमच्या पोहण्याच्या स्पर्धा, ज्या गावी समाजाच्या असलेल्या समुद्रकिनाऱ्याच्या माशाच्या पाककला, ज्या असल्या सागरी सुंदरी, अशा विविध स्पर्धा घेऊन सर्व समाजातल्या सर्व थरातल्या लोकांना एकत्र आणण्याचा हा गाभीत समाजाचा पहिल्यांदाच प्रयत्न करत आहोत. आणि त्यासाठी सर्व जिल्ह्यातल्या सर्व पदाधिकारी जिल्ह्यातल्या सहकार्य करण्याचं ठरवलं आहे. मुंबईतल्या पण लोकांनी सहकार्य करण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे आता 19 तारखेला परत मुंबईतल्या गाभीत समाजाच्या उद्योजकांची आणि सर्व शाखेची बैठक मुंबई कांजूर येथे होणार आहे. या महोत्सवाचा सहभाग आणि महोत्सवाचा आनंद जिल्ह्यातल्या सर्व लोकांनी घ्यायचा आहे. यासाठी फक्त गाभीत समाज राबवणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. बजेट माझ्या पुढं आणा. 5 लाखाचं उत्पन्न आहे म्हणता, 7 लाख कोटीचं कर्ज आहे. एक साधं उत्पन्न घ्या 23-24चं. एक्साईजवर 25,000 कोटी. तुम्हाला मुंबई ही कुबऱ्याची नगरी आहे. या नगरीमध्ये 50,000 कोटी जमा करणं अशक्य आहे. अरे माझ्या हातात बजेट द्या, एका आठवड्यामध्ये 50,000 कोटी जमा करून दाखवतो. सगळ्याला पेन्शनची तरतूद होईल. कसली चेष्टा करता लोकांची. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. युवा नेते माजी खासदार निलेश राणे यांचा वाढदिवस म्हणजे कार्यकर्त्यांसाठी उत्सवाचाच दिवस. मुंबईसह राज्यभरात सामाजिक धार्मिक कार्यक्रम राबवून वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. भाजपा प्रदेश सचिव तथा माजी खासदार निलेश राणे यांच्या वाढदिवसाची जय्यत तयारी कार्यकर्त्यांनी केली होती. सकाळी अंधेरी इथं वाढदिवस साजरा करणार असल्यानं राज्यभरातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी अंधेरी येथील सिंधुदुर्ग भवनात गर्दी केली होती. सकाळी निलेश राणे यांचं आगमन होताच फटाक्यांच्या आतषबाजी
इचलकरंजीमध्ये आणि तुतारीच्या सुरात कार्यकर्त्यांनी त्यांचं जल्लोषात स्वागत केलं. त्यानंतर सिंधुदुर्ग भवन येथील कार्यालयात निलेश राणे यांनी कार्यकर्त्यांच्या शुभेच्छांचा स्वीकार केला. तर सिंधुदुर्गातही निलेश राणे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून उत्साहात साजरा करण्यात आला. मालवण भाजपच्या वतीनं कांदळगाव रामेश्वर मंदिर इथं लघुरुद्र करण्यात आला. त्यानंतर भाजपा कार्यालयात केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मालवण ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळवाटप करण्यात आलं. फातिमा कॉन्व्हेंट मेढा येथील मुलांसोबत वाढदिवस साजरा करण्यात आला. जो आमदार आहे त्यांचा आज वाढदिवस आहे. आणि नारायण राणे जे आपल्या जिल्ह्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. आणि ते योगदान म्हणजे आपला हा जिल्हा ते मुख्यमंत्री असताना पर्यटक जिल्हा म्हणून डिक्लेअर केला आणि त्यामुळे या जिल्ह्याचा खूप विकास झाला आणि पुष्कळश लोकांना छोटी छोटी उद्योगधंदे करण्याची संधी मिळाली आणि पुष्कळश तरुणांना सुद्धा त्यांच्या हाताला काम लागलं आणि एक मोठं योगदान त्यांनी केलेलं आहे. जे मी पहिल्यापासून त्यांना ओळखते, जे स्वतः त्यांना भेटलेली आहे आणि त्यांची मोठंही रिलेशन त्यांचे काम चालू ठेवतात. तर आमच्या शुभेच्छा आणि प्रार्थना त्यांना सांगा. शाळेत गेलेल्या आहेत, 10वीचा परीक्षा वगैरे त्यांना बऱ्याच आहेत. तर आमच्या मुलीकडून आमच्या संस्थेकडून त्यांना शुभेच्छा आणि प्रार्थना. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. वैभववाडीनंतर कणकवली स्टॉलवर धडक कारवाई. 2024ला दीपक केसरकरांना पाडणार म्हणजे पाडणारच, रुपेश रावळांचा घणाघात. आणि मुंबईपासून सिंधुदुर्गापर्यंत निलेश राणेंच्या वाढदिवसाचा जल्लोष. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.